गुड मॉर्निंग. चला आज आपण काय शिकणार आहोत. जो आपण कालचा जो लेक्चर झाला होता, पिरियड झाला होता आपला, त्या पिरियडमध्ये आपण एक लेसन कंप्लीट केला होता. कोणता? वडेश बहरला. हा आपण जो लेसन आहे तो कंप्लीट केला होता. तर त्याच्या रिलेटेड जे आपले क्वेश्चन आन्सर आहेत ते तुम्हाला तुमच्या वर्कबुकमध्ये दिलेलं आहे. तर मी तुम्हाला ते वर्कबुकचं पेज नंबर सांगते. मराठी बालभारती व्यवसाय हे तुमचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये तुम्हाला पेज नंबर 23वर वडेश बहरला त्याचे पूर्ण क्वेश्चन आन्सर आहे. म्हणजे प्रश्न आणि तिथे उत्तरं तुम्हाला लिहायचे आहे. तिथे तुम्हाला प्रश्न दिलेले आहे आणि तुम्हाला पेन्सिल घेऊन त्या जो आपण कालच्या पिरियडमध्ये जो आपण धडा शिकलो त्या धड्याच्या रिलेटेड जे क्वेश्चन्स आहे इथे तुम्हाला वर्कबुकमध्ये दिलेले आहे. आणि तो जर तुम्ही तो धडा चांगल्याने रीड केला असेल आणि मी जेव्हा तुम्हाला समजून सांगितला तेव्हा तुम्ही चांगल्याने स्टडी केला असेल तर तुम्हाला हे जे हे प्रश्न आहे हे तुम्हाला चांगल्याने सोडवता येईल. तर मी तुम्हाला सगळे जे प्रश्न आहे ते मी एकदा ओरली समजून सांगते आणि जे ॲक्टिव्हिटी आहे ते मी तुम्हाला ब्लॅकबोर्डवर सोडवून दाखवते. तर ठीक आहे. आणि जे प्रश्न कसे तुम्हाला सोडवायचे आहे ते मी तुम्हाला ओरली पटापट सांगून देते. तर तुम्हाला पेन्सिल घ्यायची आहे आणि तुम्हाला हे पेज नंबर ओपन करायचं आहे आणि तसंच जो तुमचा धडा आहे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये हा धडा पण तुम्हाला ओपन करून ठेवायचा आहे. तर सगळ्यांनी आधी हे पुस्तक टेक्स्टबुक आणि हे वर्कबुक ते दोनही पण ओपन करा आणि पेन्सिल घ्या, खोड रबर घ्या आणि आपलं जे क्वेश्चन्स आहे ते मी जे सांगत आहे त्याच्यावर काय नेमकं लिहायचं आहे ते तुम्ही टिक करून ठेवा. ठीक आहे. तर बघा, कोण ते लिहा. तुमचा पहिला याच्यामधला क्वेश्चन आहे कोण ते लिहा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे लपाछपी खेळणारी. लपाछपी खेळणारी कोण होते? वडेच्या झाडावर जे लपाछपी खेळत होते ते कोण होते? कोणाचे पिल्लू होते? कावड्याचे, चिमणीचे आणि पोपटाचे पिल्लू होते जे लपाछपी खेळत होते. मग तिथे तुम्हाला काय लिहायचं आहे? पिल्लू असं तुम्हाला तिथे लिहायचं आहे. मग आहे दुसरं पाखरांची भाषा समजणारा. पाखरांची भाषा कोणाला समजत होती? वडेशला समजत होती. मग तिथे तुम्ही काय लिहाल? वडेश लिहाल. ठीक आहे. पुन्हा तिसरा आहे शीळ घालून वडेशला हाका मारणारी. कोण होती शीळ घालून वडेशला हाका मारणारी? चला सांगा. बघा, आता मी दोन याचे आन्सर तुम्हाला चांगल्याने सांगून दिले. आता हे जे दोन आहे ते तुम्हाला पुन्हा धडा रीड म्हणजे जो पाठ आहे तुमचा तो चांगले रीड करायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जे क्वेश्चन इथे ज्यांचे नाव आहे ते लिहायचे आहे. मी सगळ्या क्वेश्चनमध्ये दोन दोन तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतरचे तुम्हाला स्वतः सॉल्व करायचे आहे विथ द हेल्प ऑफ युअर पॅरेंट्स. ओके. नेक्स्ट आहे सांगा ते का ते सांगावं लिहा. वडेश वैतागून जायचा. कारण आता वडेश का बरं वैतागून जायचा? त्याच्या मागचं कोणतं कारण होतं? कारण हे होतं की जे पिले होती कावड्याची, चिमणीची आणि पोपटाची ते पिले जो वडेश दुपारला झोपायचा त्याची काय करत होता? झोप मोडून टाकायचा. म्हणून जो वडेश आहे तो वैतागून गेला होता पाखरांच्या कारण. आहे की नाही? असं त्यांचा आन्सर होतं ना. तुम्ही पुन्हा हे आन्सर तुम्ही ह्या धड्यामध्ये शोधून लिहू शकता. ठीक आहे. पाखरे दूर निघून गेली. कारण का बरं पाखरे दूर निघून गेली होती? कारण की वडेश त्यांच्या मागे कटकट करत होता. हो ना? कटकट करत होता. त्याला खूप म्हणजे पाखरांसोबत चांगला बोलायचा नाही असं वगैरे होतं ना त्यांचं. तुम्ही चांगल्याने जो पाठ आहे तो रीड केला आहे ना आपण, चांगल्याने समजून पण घेतला. तर हे जे क्वेश्चन्स आहे ते तुम्ही इझिली चांगल्याने सॉल्व करू शकता. तर बघा त्याच्या खालचं आहे पाखरे वडेशीजवळ परत आली. कारण त्याच्या मागचं पण कारण तुम्हाला माहीत आहे. हो ना? तर हे सगळं तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्याच्या खालचा क्वेश्चन आहे तिसरा वाचा व घटनाक्रमाप्रमाणे वाक्यांना 1 ते 4 क्रम द्या. आता बघा तुम्हाला इथे 4 वाक्य दिलेलं आहे आणि त्यांचा म्हणजे कोणत्या वाक्यानंतर कोणतं वाक्य बरोबर आहे हे तुम्हाला त्या क्रमानुसार लिहायचं आहे. तर बघा पाखरांची पिले दंगा करायची. दुसरं आहे पाखरे दूर निघून गेली. आता याला कोणता क्रमांक देऊ आपण? पाखरांची पिले दूर निघून गेली. पाखरांना वडेशचा राग आला. वडेश पिल्लांवर रागवायचा. तर सगळ्यात आधीचा क्रमांक कोणता येईल इथे? चला सांगा. आधी काय घडलं होतं? पाखरांची पिले दंगा करायची.
का पाखरे दूर निघून गेली की पाखरांना वडेशचा राग आला, वडेश पिलांवर रागवायचा. चला कोणता आधी नंबर येईल? पहिला नंबर येईल पाखरांची पिले दंगा करायची, नंतर येईल वडेश पिलांवर रागवायचा, त्याला 2 नंबर येईल. पाखरांना वडेशचा राग आला यांना 3रा नंबर येईल. आणि पाखरे दूर निघून गेली याला कोणता येईल? 4था क्रमांक येईल. आता मी 4 याचे सांगितले, तुम्ही लिहिले का तुमच्या बुकामध्ये, वर्कबुकमध्ये? मी आता त्यांचे आन्सर सांगितले हो ना. तर पुन्हा तुम्ही हे वाचा, जर आता नसेल तरी लिहिलं तर पुन्हा वाचायचं आणि तुम्ही स्वतःच्या मनाने इथे त्याचा क्रमांक लिहायचा. ठीक आहे. चला आता दुसरं बघू. बघा, झाडावरच्या पाखरांची नावे सांगा. आता झाडावर कोणती कोणती पाखरे होती त्यांचे नाव तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं. काय काय होतं झाडावर, तर त्यांचे जे नावे आहे ती या बॉक्समध्ये तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढील चौकटीत पूर्ण करा. चिमणीच्या पिलांचे नाव काय होते? चिमणीच्या पिलाचे नाव काय होते ते तुम्हाला लिहायचं आहे. कावळीनीच्या पिल्याचे नाव काय होते? कावळीनीचा जो पिल्लू होता त्याचं नाव काय होतं? पोपटाच्या पिल्याचे नाव काय होते? खूप इंटरेस्टिंग नाव होते ना त्यांच्यावाले, हो ना. आपल्याला हसा पण आला होता त्या नावं ऐकून त्यांचे, हो ना. तर ते तुम्हाला खूप इझी जाईल हे लिहायसाठी. नेक्स्ट, गावाचे नाव काय होते? पुन्हा त्याचं वडेश बहरला या ते झाड होते ते कोणत्या गावामध्ये होतं त्याचं पण नाव तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. रंगांची नावे चौकटीत लिहा. आता पानांचा कलर कोणता? पानांना रंग कोणता असतो? अंकुरला रंग कोणता असतो? टिपकेलला कोणता रंग असतो? आणि जे फळे आहे त्यांना कोणता कलर असतो? रंगांची नावे चौकटीत तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे. चल नेक्स्ट आहे भुरभुर यासारखे पाठातील शब्द शोधून लिहा म्हणते. आता जसं इथं भुरभुर आहे असेच तुम्हाला खूप सारे शब्द त्या धड्यामध्ये मिळेल. तर ते जेवढे तुम्हाला शब्द मिळते ते शोधायचे आहे आणि ते कुठे लिहायचे? तुम्हाला इथे लिहायचे आहे. ठीक आहे, समजलं? हां. तर नेक्स्ट, पाठातील प्रश्नचिन्ह असलेले वाक्य शोधून लिहा म्हणते. पाठामध्ये जे प्रश्नचिन्हवाले, हा प्रश्नचिन्ह आहे असे जे तुम्हाला शब्द दिसेल, वाक्य दिसेल, ते तुम्हाला इथे एक वाक्य तुम्हाला इथं लिहायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट, जसे क्वेश्चन 9, जसे पाखरांची किलबिल, पाखरांची काय असते? किलबिल. तसेच तुम्हाला पुन्हा पानांची आणि पाण्याची इथे शब्द समोर कोणता येईल ते पण तुम्हाला धड्यामध्ये शोधावं लागणार आहे. तर ते शोधायचं आहे आणि जे करेक्ट आहे ते तुम्हाला तिथे लिहायचं आहे. पुन्हा कविता पूर्ण करा म्हणते. आता कविता तुम्हाला माहिती आहे कोणते येतं? कावळा करतो, चिमणी करते, कोंबडा बोलतो, कोकिळ बोलते. हे कविता तुम्हाला पूर्ण करायची. तर चला आता लास्ट आहे आपली, दिलेल्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिहा म्हणत आहे. तर हे मी तुम्हाला इथं ऑलरेडी ड्रॉ करून दिलेलं आहे. तर मी हे जे आहे ते मी तुम्हाला 5 आहे 1 2 3 4 5 म्हणजे 1 2 3 4 5 हे 5 मी तुम्हाला सॉल्व करून देणार आहे आणि जे खालचे 3 आहे ते तुम्हाला सॉल्व करायचे आहे. ठीक आहे. तर चला आपण इथे काय येते ते लिहूया आता. चला, हे तुम्हाला पेज नंबर दिलेला आहे 25 वर दिलेला आहे. पुन्हा एकदा पेज नंबर सांगत आहे, हे ओपन करा आणि चला माझ्यासोबत तुम्ही पण लिहा. तर आता बघा, जसं इथं उ आहे है ना, उ, तर उंदीर होते ना, उन म्हणतो याला आपण. तर या पहिल्या अक्षरा कोणताही शब्द जरी तुम्ही लिहाल तर तुम्हाला त्याच्या समोर हा शब्द आला पाहिजे, म्हणजे हेच अक्षर आलं पाहिजे. ठीक आहे. ह्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द तुम्हाला कुठे लिहायचे आहे? या बॉक्स, म्हणजे जे बॉक्स काढले आहे मी यांच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. तर उ पासून कोणता शब्द तयार झाला? उंदीर, उंच, उंट, हो ना. हे 3 शब्द यांनी ऑलरेडी तुम्हाला समजण्यासाठी लिहून दिले आहे. तसेच आपल्याला आता द पासून, मो पासून, गा पासून, सु पासून, ची पासून सुरू होणाऱ्या शब्दांचे म्हणजे जे अक्षर आहे हे सुरू झालं पाहिजे या अक्षरापासून, असे तुम्हाला शब्द लिहायचे आहे. ठीक आहे. तर आता द पासून कोणता शब्द आपण तयार करू शकतो? द आधी आला पाहिजे असाच कोणता शब्द आपण तयार करू शकतो? चला आठवा, तुम्ही पण आठवा, मी पण आठवते. द पासून सुरू होणारा शब्द कोणता? तर दही,
हो ना. दही कोणाकोणाला आवडते रे? यस, मला तर खूपच आवडते दही. तुम्हाला आवडतं का? ठीक आहे. तर आपण इथे काय लिहू? दही. आता दही असं लिहायचं. चला, असं दही आपण इथे लिहिलं. झालं आपलं. द पासून सुरू होणारा एक शब्द लिहिला मी. कोणता? दही. लिहा दही तुमच्या त्या बॉक्समध्ये. इथे तुम्ही लिहा ते दही. इथे लिहिलं. चला, आता पुन्हा 2 शब्द आपल्याला शोधायचे आहेत. द पासून सुरू होणारे पुन्हा 2 शब्द कोणते आहे? एक लिहिला आपण दही, दुसरा दरवाजा. असतो ना आपल्या घरी दरवाजा, त्याला आपण द पासून सुरू होते ना तो शब्द, दरवाजा. दरवाजा लिहिलं. दरवाजा. चला लिहा तुम्ही पण दरवाजा. दरवाजा लिहा. दरवाजा कसं वाचू याला? दरवाजा. दरवाजा. आपल्या घरी जो डोर असते त्याला आपण मराठीमध्ये दरवाजा म्हणत असतो. ठीक आहे. पुन्हा एक शब्द आपल्याला लिहायचा आहे. कोणता असू शकते? दवाखाना. दवाखान्यामध्ये जाता ना तुम्ही, त्याला हॉस्पिटल म्हणतो आपण. त्याला मराठीमध्ये शब्द कोणता आहे? दवाखाना. चला लिहा इथे दवाखाना. दवाखाना. मला उलटा हात पडतो तर मला बरोबर लिहिता नाही येत. तुम्ही पुस्तक असं पलटी करून पण लिहू शकता. असं पुस्तक तुम्ही करून हे शब्द इथे लिहू शकता. ठीक आहे. तर कोणते कोणते शब्द लिहिले आपण? द पासून सुरू होणारे दही, दरवाजा आणि दवाखाना लिहिले आपण 3 शब्द. तसंच आता मो पासून सुरू होणारे शब्द आपल्याला लिहायचे. तर मो पासून सुरू होणारे शब्द कोणते कोणते आहे? चला आठवा. तुम्ही पण आठवा, मी पण आठवते. मो पासून सुरू होणारे, चला आठवा सगळेजण म्हणजे ऑल स्टुडंट. ओके. सगळ्यांना तुम्हाला असे शब्द तयार करायचे आहे. तर मो पासून सुरू होणारा शब्द, अरे पहिला तर आपला मोबाईल. आता तुम्ही मोबाईलवरच मला बघत आहात ना. मोबाईल. चला, तो तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे आता आपल्यासाठी. हो ना. कोरोना चालू आहे तर आपल्याला मोबाईल हा खूप इम्पॉर्टंट झालेला आहे. हो ना. जर मोबाईल नसता तर तुम्ही मला पण पाहू नसते शकले आणि जे मी तुम्हाला शिकवत आहे ते पण तुम्हाला म्हणजे ते तुम्ही हे करू नसते करू शकले. हो ना. तर मोबाईल हा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट झाला आहे आता. तर पहिला शब्द आपण मो पासून सुरू होणारा कोणता लिहू? मोबाईल. चला लिहूया मोबाईल. मोबाईल. लिहिलं मोबाईल. मोबाईल असं लिहायचं. चला तुम्ही पण लिहा मोबाईल. पुन्हा नंतर कोणता शब्द येऊ शकते? मोटार. है ना. मोटार. चला पुन्हा आठवा. एक शब्द राहिला आपला. 2 शब्द झाले. मोबाईल, मोटार. पुन्हा मोर. मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे. हो ना. मोर. चला मोर लिहू आपण. लिहा तुम्ही पण माझ्यासोबत लिहायचं आहे हे. आता क्लास खतम झाल्यानंतर जेव्हा मी तुम्हाला पाठवीन व्हिडिओ त्याच्यानंतर लगेच मला तुमचं हे आन्सर म्हणजे जे ते तुम्ही क्लिक कराल फोटो तो मला सेंड करायचा आहे. समजलं. तर आत्ताच्या आता पटापट लिहा हे सगळं तुम्ही आपल्या वर्कबुकमध्ये. ठीक आहे. चला नेक्स्ट आहे आपलं. नेक्स्ट शब्द कोणता आहे? गाव. आता गापासून सुरू होणारे शब्द कोणते आहे आपले? चला आठवा पुन्हा. गापासून सुरू होणारे शब्द तुम्ही धड्यामध्ये पण शोधू शकता या अक्षरापासून सुरू होणारे शब्द. पण जर तुम्ही आपल्या माइंडमध्येच आठवत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. यू आर अ व्हेरी गुड बॉय. ओके. तुम्ही स्वतःच्या माइंडमध्ये पण शब्द तयार करू शकता. तर आता गापासून सुरू होणारा कोणता शब्द आहे? चला आठवा लवकर लवकर. पहिलं तर आपलं गावच येते. हो ना. पहिला शब्द आपला गाव. आपण जिथे राहतो तो काय आहे? आपला गाव. तर इथे काय लिहू आपण? गाव. चला लिहा गाव. तुमच्या वर्कबुकमध्ये गाव लिहा. नेक्स्ट
दुसरा कोणता शब्द येईल? चला शोधा. आपल्या याच्यामध्ये पुस्तकामध्ये पण तुम्ही शोधू शकता. चला. आपल्या गावामध्ये पुन्हा काय काय असते रे? गाडी. गाडी असते. गाडी. पुन्हा काय असते? गापासून सुरू होणारा गाय. गाय लिहा. गाय लिहा. गाय. चला लिहा गाय. गाय. कोणते कोणते शब्द झाले? गाव, गाडी आणि गाय. झाले 3 शब्द आपले तयार. लिहा हे सगळं लिहा तुमच्या वर्कबुकमध्ये. पुन्हा आता सू पासून सुरू होणारे शब्द कोणते आहे? सू पासून सुरू होणारे शब्द चला सांगा मला. नाव आठवा एखाद्याचं. सुमन. सुमन आहे. सुमन. पुन्हा सूत. काय असते? सूत. पुन्हा दुसरा शब्द. तिसरा शब्द सुपणी. ते असते ना आपली गहू पाकडायची आपल्या घरी असते. सुपणी ज्याला म्हणतो आपण. गहू पाकडतो, तांदूळ वगैरे असले आपल्या घरी तर ते त्या सुपणीमध्ये पाकडत असतो ना, सुपणी. लिहिला? चला लिहा पटापटा. नेक्स्ट आहे ची. ची पासून सुरू होणारे शब्द. यस, पहिले चिमणीच आठवते आपल्याला. चिमणी. लिहिलं चिमणी. अजून दुसरा शब्द. चला आठवा दुसरा शब्द. चिमणी. पुन्हा चिंच. पुन्हा शब्द कोणता येईल? चिमणी, चिंच. पुन्हा चला आठवा. चिवडा. यस, चिवडा. पुन्हा चिवडा. झालं. आता मी तुम्हाला किती करून दिले कंप्लीट? 1, 2, 3, 4 आणि 5. 5 मी तुम्हाला कंप्लीट करून दिले. आता जे 3 आहे तुमच्या, हे 3 कोणता कोणता आहे? के, चौ आणि पे. हे जे 3 आहे ते तुम्हाला कंप्लीट करायचे. ठीक आहे. तर आता इथे आपला जो धडा आहे बडेश बहरला ह्या क्लासमध्ये कंप्लीट होऊन जातो. नेक्स्ट त्याच्यानंतर आहे भाज्यांचे भांडण, आजीचे जेवण. हा आपला नेक्स्ट धडा आहे. हा आपण नेक्स्ट क्लासमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच स्टडी करत राहा. ठीक आहे. सो थँक्यू.